वेलकम टू माय चॅनल। आज आपण पाहणार आहोत कोकोनट लाडू। त्यासाठी लागणारे साहित्य: डेसिकेटेड कोकोनट 3 वाटी, 1 वाटी साखर, 1.5 वाटी दूध, 1 वाटी मिल्क पावडर, 2 चमचे तूप। एका कुठल्याही आपल्या घरातल्या वाटीच्या हिशोबाने आपण ते मेजरमेंट करून घ्यायचे आहे। आता एका पॅनमध्ये आपण तूप टाकून घेऊया। तूप टाकल्यानंतर आपण डेसिकेटेड कोकोनट टाकून मिक्स करून घेऊ व्यवस्थित। गॅस एकदम कमी ठेवायचा आहे, खूप लो फ्लेमवरच डेसिकेटेड कोकोनट फ्राय करून घ्यायचे आहे। हलक्या हाताने परतवल्यानंतर त्याचा कलर एकदम हलका लाईट चेंज होतो फक्त। आपल्याला खूप जास्तही डेसिकेटेड कोकोनट भाजायचं नाही आहे। आता त्यात आपण दूध टाकून घेऊया। दूध टाकल्यानंतर चांगले मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे ते खोबऱ्याचं किस जे आहे ते दूध पूर्ण अब्झॉर्ब करून घेईल। चांगले मिक्स करायचे आहे ते। आता त्याच्यातलं दुधाचा अंश बऱ्यापैकी कमी झालेला आहे। आता आपण त्यात साखर टाकून घेऊ। साखर टाकल्यानंतर पूर्ण एकजीव होईल असं मिक्स करायचं आहे। साखर आता बऱ्यापैकी वितळली आहे। बघा, आता त्या साखरेने थोडं पाणी सोडलेलं आहे। पाणी सोडल्यामुळे त्याचा हलकासा असा गोळा तयार होतोय। यात तुम्ही तुमच्या घरातली दुधावरची जी साय असते तीही टाकू शकता। ती टाकल्याने अजून आपले जे लाडू आहेत ते खूपच टेस्टी लागतात। आता आपण हे मिल्क पावडर टाकून घेऊ। मिल्क पावडर टाकून चांगलं परत मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्हाला जर वाटलं की ह्या स्टेजवर थोडंसं ड्राय होतं आहे आपलं मिश्रण, तर त्याच्यात थोडंसं तुम्ही दूध किंवा मग आपली घरातली दुधाची जी साय आहे ती अर्धी वाटी तुम्ही टाकून द्या। बघा, आता आपलं हे सगळं मिश्रण तयार झालेलं आहे। आता आपण याचे लाडू वळून घेऊ। गोळा असा पूर्ण या पद्धतीने व्हायला हवा। हलक्या हाताने दाबून ते लाडू तयार करून घ्यायचे। हाताला थोडं वाटलं की चिटकतं आहे तर मग थोडं तुपाचा हात लावून घ्यायचा आहे। आता हे डेसिकेटेड कोकोनट मी थोडं साईडला काढून ठेवलं होतं, त्याच्यात हे लाडू असे रोल करून मिक्स करून घ्यायचे आहेत। हे ऑप्शनल आहे, तुम्ही नुसते असेही लाडू वळून ठेवले तेही खूप छान लागतात। यात तुम्ही विलायची पावडरही टाकू शकता फ्लेवरसाठी।
ह्याच पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेऊ. आता हे थोडं मिश्रण मी साईडला राहू दिले, थोडा वेगळा फ्लेवर तयार करण्यासाठी. यात आता मी स्ट्रॉबेरी इमल्शन टाकून घेणार आहे. तुम्ही स्ट्रॉबेरी इन्सेन्स टाकल्यानंतर थोडं पिंक कलर वगैरे टाकून तेही मिक्स करू शकता. मी यात इमल्शन टाकलेलं आहे, स्ट्रॉबेरी इमल्शन. आता हा गोळा बघा आपला पूर्ण तयार झालेला आहे, व्यवस्थित सगळं मिक्स झालेलं आहे. आता याचे मी काय करणार आहे, मोदक तयार करणार आहेत. कारण की आपण म्हणतो ना बाजारातून कोकोनट मोदक मिळतात, सेम ह्याच पद्धतीने ते मोदक तयार केलेले असतात. तुम्हाला हवं त्या पद्धतीने तुम्ही पान फ्लेवर याच्यात करू शकतात. जे विकत मिळतं ते गोड पान तुम्ही मिक्सरला फिरवून याच्यात ते टाकून पान मोदक तयार करू शकता खोबऱ्याचे. तुम्हाला हवं त्या फ्लेवरचे तुम्ही याच्यात ॲड करू शकता. आता चांगले दाबून घ्यायचं आहे ते मिश्रण. त्याच्यात चांगलं प्रेस करून छान व्यवस्थित दाबल्यानंतर ते बरोबर सुटतात. थोडं वाटल्यास तुपाचा हात लावला तरी तेही चालेल. आता आपण हे मोदक हलक्या हाताने काढून घ्यायचे. खालून हळूच बोटाने वर काढायचे. बघा किती सुंदर दिसत आहे आपले मोदक, अगदी हॉटेलमधून आणल्यासारखे दिसत आहे. यांनाही थोडं खोबऱ्याचं म्हणजे डेसिकेटेड कोकोनट लावून घेऊया थोडं वरून, दिसायला अजून छान दिसतील ते. माझ्याकडे हे कप लायनर किंवा मोदकचे लायनर असं काय आपण म्हणू शकतो ते होते, त्याच्यात मी ठेवून दिलेलं आहे. ते दिसायला खूप ॲट्रॅक्टिव्ह दिसतं अशा पद्धतीने आपण जर त्यांना ठेवलं तर. आता हे आपले सगळे लाडू आणि मोदक तयार झालेले आहेत. बघा हे किती सुंदर दिसत आहे हा मोदक स्ट्रॉबेरी फ्लेवरचा. आणि हे बाकी मी लाडू करून घेतलेले स्ट्रॉबेरी फ्लेवरचे. आहे ना सेम बाहेरून आणलेल्या लाडूंसारखे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहिल्याबद्दल धन्यवाद.